नाही आणि त्यांचा आमच्या समाजात असेल तर या दैत्याच्या समाधानासाठी आम्ही तत्पर ठरतो. हे दानवेश्वर, काय काय पुनरुपी जननम पुनरुपी मरणम जननी जठरे शेरम, हे विधात्यानं सृष्टी निर्माण करतानाच विधान रेखाटून ठेवलेलं आहे. या विश्वात जीव निर्माण करण्यापूर्वी त्याचं आधी मरण रेखाटलं जातं. तो कधी मरणार आहे हे आधी ठरलं जातं, त्यानंतर त्याला जन्माला घातलं जातं. तू असो किंबहुना मी एक ना एक दिवस मरणार आहोत, पण या ठिकाणी तुझं मरण जर माझ्या हाती रेखाटलं असेल आणि ते मरणाचे डोहाळे घेऊन जर इथपर्यंत आला असशील तर मी पूर्ण करेन. या चुनावाने आपल्या जीवनात कदापि केला नाही. महाराज किंवा मरण ही सतीच्या सुनावाने आपल्या अंतर्यामी मग तू माझा प्रतिस्पर्धी म्हणून उभा आहे. साम दाम दंड आणि भेद ही चतुसूत्री पूर्णपणे मला कळते आणि म्हणूनच जरी प्रतिस्पर्धी म्हणून असलास तरी सुद्धा एक शांती मंत्र मी तुला देऊ इच्छित आहे. कोणता? आणि तो शांती मंत्र कोणता? ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. प्रत्येक जीवानं आपल्या भूतकाळात काय घडविलेलं आहे, वर्तमानात तो कोणत्या प्रकारे वागतोय आणि भविष्यात त्याला काय घडवायचंय याच्यासाठी आणि बुद्धीला नवचेतना मिळविण्यासाठी प्रत्येक जीवानं प्रतिदिनी उच्चारावयाचा शांती मंत्र तुला जमलं, वाटलं, तुझ्या बुद्धीला पटलं आणि काही समजलं तर आचरणात आण. करायचं नाही त्या मला शांती मंत्राचे, कारण आजपर्यंत हा सुनाम ओघळतो ऐकायचं मतानं आणि ते मदळ कोणतं असेल तर महाराज किंवा मरण, जिंको किंवा मरू, हाच न्याय या सुनामाचा खासा. हीच अपेक्षा होती तुझ्याकडून. चांगल्या विचारांचा तुझ्यावर काहीच परिणाम होणार नाही. का माहितीये का? गोचिड असते ना, गोचिड गायीच्या कासेत असते. पण गोचिड जरी गायीच्या कासेत असली तरी ती गोचिड गायीचं दूध कधीच पिऊ शकत नाही. ती गायीचं रक्तच पिळाय. चांगल्या विचारांचा परिणाम तुझ्यावर होणार नाही. हा तुझा Thank you.
दादा हा नवा रंग कसला विचार करतोस तू? हे देवर्षी नारद सुनावळी माझं महाद्वंद्व चालू असताना तो अदृश्य झाला. नवा राहू तो सर्वदृष्टी करतोय. मी सुद्धा त्याला प्रतिकार करतोय पण तो परास्त का होत नाही? संभ्रम आहे. करू नको. महाराजाच्या जागेवरच गेलाय तू. त्याला ब्रह्मदेवांचं वरदान आहे. ना स्वर्ग ना भूमी अर्थांतरी. मला तसं माहित आहे. देवाला माहित आहे. मला बरोबर आहे. देवाला माझी माझ्या समजते. तिथं खाली असताना तुम्ही त्याचं काय बिघडवू खाली शकता असताना नाही. तुम्हाला काय वर जाऊन काय दिलेलं वेगळ्या प्रकारे त्याचा मृत्यू आहे. ना स्वर्गात ना भूमीवर मरणार आहे तो रांतरी. तो सुद्धा वज्र प्रहारानं. ठीक आहे आलं माझ्या घरी. हे सुदर्शना माझी हत्या कर. सुरवरची आणि त्या चेष्टाला मारायला निघाले. त्या चेष्टाला मारायला जातायत की चेष्टा करतायत ते कळत नाही. पण दादांचं एक बरं आहे. उंचावरून खाली पडलं तरी म्हणतात मी उभाच आहे. पण दादा तू असं म्हणालास की सुनाभापेक्षा जास्त शक्तिवान तो आहे. आणि ते महाभयंकर संकट देवा विश्वावर तुझ्या सद्भक्तांवर पण मला सांग कोणत्या विरहित नर त्याच्या हातून तो मार. पण माझ्या पाहण्यात अलीकडे कुठे अंगविरहित नर नाही. आहे ना. आहे अंगविरहित नर आहे. तो अरे कसला विचार करताय? माझा पुत्र मदन. होय होय हे ध्यानीच आलं नाही माझ्या. बोलण्याची गरजच नाही. दादा काय प्रश्न निर्माण झालेला आहे. अजून एक प्रश्न आहे. माझा बाळ माझी आज्ञा घेऊन अरण्यात शिकार साध्य करण्यासाठी गेलाय. आणि मला माहितीये त्याच्या स्वभावाची पूर्णपणे कल्पना मला आहे. कोणता स्वभाव? शिकार साध्य झाल्याशिवाय तो पुनश्च माघारी येणारच नाही. हो बरेच असे शिकारी असतात. शिकार मिळाली नाही तर घरीच परतत नाही. म्हणून हा तो इथं येणार कसा? तो इथं येण्याची वाट पाहिली तर या विश्वात अजून तसा इथवर ये. आवाजाने कदाचित तो खर्च जास्त लावू तसा इथवर राजगादीवर विराजमान झाल्यानंतर राजकर्ता म्हणून वजन असेल. आवाजात वजन नाही. कृष्ण तुला हात देतोय. सत्वन भाव